कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईव्ह फॉलो आणि सबस्क्राईब करा. चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार शेखर निकम जानता राहतात आपल्याबरोबर. आपण कोकण कटावर स्वागत करतो. सर, स्वागत आहे आपलं. नमस्ते. एकंदरीत मुंबई गोवा महामार्ग आणि 14 वर्षाचा वनवास आपण जर पाहिलं तर एकंदरीत आपण बघतो तर गणपती काय दिवस येतात, पण डेडलाईन कधी? आता आपण बघितलं की परवाच्या दिवशी देखील या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रराजे साहेब देखील इथे येऊन बघून गेलेले आहेत. त्यांना ज्या काही सूचना करायच्या त्या आम्ही त्यांना सगळ्या सूचना अडचणी सगळ्यांची माहिती त्यांना दिलेली आहे. अतिशय सकारात्मकपणे त्यांनी या सगळ्या गोष्टीची दखल घेतली. त्या संबंधीची मीटिंग देखील मुंबईत त्यांनी लावली होती आणि हे सगळे प्रश्न सुटावेत अशी कोकणवासियांच्या वतीने माझ्यासारख्याच्या देखील भावना आहे. कारण आपण महाराष्ट्रामध्ये सगळ्या भागामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीने हायवेची कामं झालीत, ज्या पद्धतीने जाळं निर्माण झालं ते बघितल्यानंतर कुठं ते निश्चितपणे मनाला खंत वाटते की आपला कोकणचा रस्ता जो महत्वाचा आहे तो एवढ्या चांगल्या पद्धतीने आपण पुरा करू शकला नाही. पण तो येत्या वर्षभराच्या कालावधीत निश्चित या सगळ्या गोष्टीची पूर्तता होईल आणि कोकणाला एक चांगल्या पद्धतीचा ट्रान्सपोर्ट यंत्रणा या माध्यमातून आपल्याला मिळू शकेल. वर्षभराची डेडलाईन समजा, कारण तुम्ही अधिवेशनामध्ये ब्लॅक स्पॉट आहे असं उल्लेख केला होता. त्यानंतर पालकमंत्री उदय सामंत असे म्हणाले होते की बाबा एकंदरीत गणपतीपर्यंत हा रस्ता पूर्ण त्यांनी सांगितलं. काय सांगा? पालकमंत्री तर या दृष्टीने नेहमीच प्रयत्न करतच असतात आणि म्हणाल तर मी नेहमी या रस्त्यानंच जात असतो. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपला आवाज दाबला जातोय सर. खरं तुम्ही माहितीमध्ये आता तुम्ही आता मगाशीच बोला की खंत वाटते, बोलू शकत नाही असं वाटतं. नाही, बोलायला परवानगी मला पूर्णपणे आहे किंवा बोलायला जनतेच्या प्रश्नासाठी मी कधीच कोणाचीच काय परवानगीची घेण्याची गरज मला भासत नाही. आणि महायुतीमध्ये आवाज दाबण्याचा वगैरे असा काही प्रश्नच नाही. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांचा तर कायमस्वरूपी चांगलाच सपोर्ट आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री देखील तेवढ्याच ताकदीने सपोर्ट करत असतात. त्यामुळे हे प्रश्न आहेत, हे प्रश्न मांडणं ही आपली जबाबदारी आहे. मग कोणाला काय वाटतं याची चिंता करत बसायची नसते. एकंदरीत अधिवेशनामध्ये वाळू चोरीचा मुद्दा उपस्थित केला होता, पण अजून पण वाळू चोरी सुरू आहे. काय सांगा? वाळू चोरीचा मुद्दा मी नाही उपस्थित केला. मी वाळूचं धोरण आणि त्या अनुषंगाने होणारा त्रास आणि ते धोरण कसं सुटसुटीत असलं पाहिजे. कारण नोव्हेंबर येतो, त्याच्या पुढे जवळजवळ मार्च एप्रिल आला तरी ऍडव्हर्टाईज निघत नसते. लोकांना खूप चांगल्या पद्धतीने वाळू मिळत होती आता, पण ती मिळायला खूप अडचणी निर्माण होतात. आता नवं शासनाचं धोरण खूप चांगलं आलेलं आहे, परंतु ते इम्प्लिमेंट होणं तेवढं गरजेचं आहे. आणि जर इम्प्लिमेंट नीट झालं तर त्या धोरणाचा फायदा सर्वसामान्य आपल्या लोकांना निश्चितपणे होईल हा देखील विश्वास आहे. त्यामुळे चोरी किंवा याच्यापेक्षा लोकांना वाळू तर नीट मिळेल हेच खऱ्या अर्थाने गरजेचं. सर, एकंदरीत आपल्या प्रतिस्पर्धी असलेले प्रशांत जाधव काही दिवसामध्ये भाजप पक्ष प्रवेश करतायत अशी माहिती समोर येते. दुसरी गोष्ट, यामागचे किमयागार तुम्हीच आहात अशी चर्चा सुरू. काय सांगाल? पहिली गोष्ट, आपल्याकडून मला आज ही माहिती मिळते की त्यांची शक्यता आहे. मला अजून जोपर्यंत राजकारणात जर तरला काय फारसा अर्थ नसतो, जोपर्यंत एखादी गोष्ट होत नाही तर त्याच्यावर प्रतिक्रिया द्यावी असं माझ्यासारख्याला तर वाटत नाही. त्यामुळे मला माहित नाही की ते प्रवेश करणार आहेत की नाही करणार आहेत आणि ह्याच्या मागे मी तर 100% नाही. कारण मी कसा असू शकेन? मी असतो तर मी राष्ट्रवादीत प्रयत्न केले. त्यामुळे माझा या प्रक्रियेशी जर उद्या काही घडलं तरी संबंध नसणार आहे. पण महायुतीत जो कोणी येईल, मग तो शिंदे गटात येऊ दे, बीजेपीत येऊ दे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या माध्यमातून येऊ दे, आरपीआयच्या माध्यमातून येऊ दे, जो येईल त्याचं मनापासून स्वागत करून त्याला म्हणजे त्याच्याशी निगडीत काय कुठचेही राग रोग मनात न ठेवता आपल्याला जे शक्य असेल ते करण्याला मी बांधेल. शिंदे गटामध्ये यावं ह्यासाठी आमदार किरण सामंत, पालकमंत्री उदय सामंत, आमदार किरण सामंत प्रयत्न करत होते. त्यानंतर अशी घटना समोर येते की राज्याच्या एका कार्यकर्त्याच्या पक्ष प्रवेशामुळे तुमच्यामध्ये आणि सामंतामध्ये वादाची ठिणगी पडली. बरंचसं तर चालू अलबेल आहे. काय सांगा? पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, अजित यशवंतराव म्हणजे कार्यकर्त्याचं नावच ते आहे. त्यांनी प्रवेश केला तो दादांच्या अतिशय जवळचा हा होता. तटकरे साहेबांचे त्यांचे संबंध खूप जवळचे होते.
त्या पार्थ पवारांशी त्याचं जवळचं होतं. अजित यशवंतरावला काय मी प्रवेश देण्याचा काय माझा फारसा संबंध पण नव्हता आणि मला वाटत नाही की पालकमंत्री ह्या छोट्या गोष्टींचं काही बारीक सारीक गोष्टी मनात ठेवतील असं काही मला वाटत. त्यांनी सांगितलं ना की अजित यशवंतरावांचा पक्षप्रवेश करताना आम्हाला विश्वास घेतलं पाहिजे. ज्या अजित यशवंतरावांनी आमच्यावरती खालच्या पातळीवर टीका केली त्या अजित यशवंतरावांनी पक्षप्रवेश करताय. जर तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन दाखवत असाल तर आम्ही पण कुछ कम नाही, आमची कुछ कम नाही असं ते म्हणाले. नाही असं मला माहित नाही, मी बघितलं नाही, पण ते म्हणतील असं वाटत नाही. म्हणाले असतील तर चेष्टा मस्करीचा एखादा भाग असू शकेल, मला माहित नाही. पण पहिली गोष्ट आधी ते अजित यशवंतराव जाण्यालाही माझा काही संबंध नव्हता, येण्याशी माझा संबंध नव्हता. पॉलिटिकल म्हणाल तरी यशवंतरावची ती चूकच आहे की पुन्हा इकडे येण्यापेक्षा जर तो सेनेत राहिला असता तर ऍक्टिव्हली तिथं काम करू शकला असता, म्हणजे माझ्यासारखं असतं तर माझं जर ऐकलं, माझं जर म्हणणं ऐकलं असतं तर माझ्यासारखं असंच म्हणालं असतं की जिथं संधी आहे तिथं तुम्ही झटायला हवं, दगडावर डोकं आपटायला हवं होतं आणि मग आपलं स्थान निर्माण केलं पाहिजे. पण तो ज्याचा त्याचा भाग असतो. मी या प्रवेशाच्या मध्ये नव्हतो, मला दादांकडून कोणाला प्रवेश आहे, तू ये, मी जवळ होतो, मला जाणं भाग आहे आणि मी गेलो. मला पण आनंद आहे ना की एवढा जर मी मोठा असेल तर मला आनंदच आहे ना की एवढ्या गोष्टीवरनं जर माझ्यावर खापर फोडणार असतील कोणी तर काय मला काय उलट मला जरा मोठा झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे मी पुन्हा तोच प्रश्न विचारेन की कुठेतरी सामंत साहेब शिंदे गटामध्ये प्रश्न हाताळून गेले होते, मात्र ते इकडे आल्यानंतर आपला पुढचा उमेदवार प्रशांत आहे हे तुम्ही डोक्यात ठेवलं आणि त्यानंतर ती मागच्या दरवाजाने प्रशांत भाजपा पडलं, म्हणजे तुमचा मार्ग सुकर करून घेतला अशी पण चर्चा सुरू आहे. नाही, अजिबात नाही. पहिली गोष्ट उदय सामंत साहेबांनी ज्यांना घेतलं त्याही वेळी मला त्यांनी विचारलं होतं. याही वेळी जर शक्य असतं, ज्यांचं बोलणं अंतिम टप्प्यात असतं तर माझ्या कानावर नक्की घातलं असतं. ते कदाचित ते मला माहित नाही पण घातलं पण असतं. पण माझा त्याही गोष्टीला विरोध नव्हता आणि आजही जर ते प्रवेश कुठे करणार असतील ते माझा काय विरोध असण्याचा किंवा माझ्या विरोधाला जुमानायचं काही कोणाची गरज पण नाही. त्यामुळे ज्याने त्याने आपापलं लक्ष वाढवायचं असतो. आता राहिला प्रश्न महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना तिन्ही नेते जो उमेदवार देतील त्याचं काम करणं पर्यायीने पालकमंत्री असतील, मी असेल किंवा अन्य कोण असेल यांची आमची ड्युटी आहे की जे कोण तीन नेते ठरवतील, मग कोणी असेल, चंद्रशेखर निकम असेल, अन्य कोण असेल किंवा अन्य अजून कोण नवा पर्याय देखील येईल. त्यामुळे असं काही त्यामागे हे नाही ना की मीच असं करणार काय मी नाही. मी पक्ष मानणार आहे, नेतृत्व मानणार आहे, महायुती मानणार आहे. महायुती जे ठरवेल, उद्या काही ठरवलं नाही ते त्या ह्याला मी बांधील आहे. माझा तटकरे साहेब आणि आदरणीय दादा जो आदेश देतील त्याला मी बांधील आहे. माझ्यापुरतं मला माहित आहे, बाकी काय आहे मला माहित नाही. तटकरेंचा मुद्दा काढण्यातून रायगडचं पालकमंत्री पदावरून अद्याप वाद केला गेलेला नाही. उदय असे म्हणतात की गोगोळना मंत्रीपद देण्यात यावं, तुम्हाला काय वाटतं? उदय सामंत साहेब असतील किंवा तटकरे साहेब असतील हे राज्याचं नेतृत्व करतायत, देशामध्ये तटकरे साहेब काम करतात. त्यामुळे ते निर्णय प्रक्रियेमध्ये ते लोक आहेत, आम्ही काय ह्या निर्णय प्रक्रियेत नसतो. त्यामुळे आम्ही त्याच्यावर प्रतिक्रिया द्यावी किंवा पर्सनली रायगडचा विषय मला वाटण्याने न वाटण्याने काय फायदा आहे का, फरक पडणार आहे का या गोष्टीला. माझ्या मतदारसंघात काय वाटतं आणि माझ्यावर काय असेल त्यावेळी मी उघडपणे बोलू शकतो. दुसऱ्याच्या ह्याच्यात मी कधी, तुम्ही बघताय मी कधी कोणाच्या भानगडीत सहसा पडत नाही. आपलं काम भलं, आपण भलं. एकंदरीत कोकाटेंचं मंत्रिपदावरून हालचाल झाल्यानंतर तुम्हाला मंत्रिपद दिलं होते अशी चर्चा तुमच्या कार्यकर्त्यांनी सुरू केली होती, सर काय नेमकं? कार्यकर्ते चर्चा करत असतात, कार्यकर्त्यांचा जोश असतो, उत्साह असतो, परंतु कोकाटेंचं मंत्रिपद जाणारच नव्हतं, अदलाबदल होणार होती आम्हाला सगळ्यांना आधीपासून माहित होतं. त्यामुळे ह्या प्रक्रियेमध्ये मी कुठंच नव्हतो. सर तुम्हाला मंत्रिपद दिलं नाही, 2 टर्म फक्त आपण सर तटकरेंना मंत्रिपद दिले जाते, जी काही रसद पुरवली जाते असं बोललं जातं, त्यामध्ये आपण कुठं कमी पडतं? नाही, हा राज्य पातळीवरचा निर्णय आहे. शेवटी सुनील तटकरे साहेब आमचे प्रदेश अध्यक्ष आहेत, आमच्या विभागाचे आपल्या खासदार आहेत. जरी माझा मतदारसंघ नसला ते आपल्या जिल्ह्याचे खासदार आहेत, त्यांना या जिल्ह्याची परिपूर्ण माहिती आहे. आणि शेवटी तटकरे साहेबांचं योगदान हे अतिशय मोठं आहे. राज्यामध्ये, देशामध्ये काम करत असताना वरिष्ठ पातळीवर पण त्यांना ते काम करावं लागतं. त्यामुळे त्या अनुषंगाने रायगड जिल्हा मोठा असल्यामुळे त्यांच्यावरती जबाबदारी देते आणि यामध्ये कुठेही आमच्यामध्ये दुमत नाही, कारण आम्ही खूप एकजिन्सीपणे एका कुटुंबासारखे आम्ही काम करत असतो. त्यामुळे मंत्रिपद
हा काही फार आपल्याशी निगडीत विषय नसतो किंवा मी मागून ते मिळणारं नसतं. ज्यावेळी अजितदादांच्या त्या सिच्युएशन मध्ये आपलं नाव येईल किंवा बसेल त्यावेळी ते करतील. तोपर्यंत आपण आपलं काम कार्यकर्त्यांना वाटतं ना करायचं. सर, कार्यकर्ता म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही का की एखादी संधी आपल्याला मिळाली सर? कार्यकर्त्यांना वाटतं, आता तुम्ही पत्रकारी म्हणून काम करत असताना तुम्हालाही वाटतं ना पत्रकारितेत आपण शेवट आपल्याला चांगली संधी मिळावी. तसं पक्षाचं काम करणारा, राजकीय पेचात काम करणारा, या सगळ्याला प्रत्येकाच्या आपापल्या महत्वाकांक्षा असतातच ना. पण ह्या महत्वाकांक्षा असणं आणि मिळणं आणि न मिळाल्यावर काय ते हात पकड करणं अशा प्रवृत्तीचा मी नाही. जी संधी आपल्याला मिळाली, या जनतेने मला दुसऱ्यांदा निवडून देण्याची संधी दिली, ही माझ्यासाठी देखील खूप मोठी आहे. कारण मी एक 10, 15, 20 वर्षापूर्वी आमदार होईन असं काही माझी परिस्थिती नव्हती किंवा तेवढी ताकद इथे राष्ट्रवादी पक्ष असेल, वैयक्तिक मी असेल अशी काही नव्हतीच ना. परंतु जनतेने चांगल्या पद्धतीने एक संधी मिळाली. मी आज असे कितीतरी भागातनं लोक बघतोय की अतिशय उच्च शिक्षित आहेत, खूप चांगलं काम करतात, लोकांमध्ये खूप प्रचंड काम करतात, पण त्यांना साधा पंचायत समिती सदस्य होण्याची संधी देखील मिळाली. आमदारकी तर लाभची गोष्ट आहे, तरी देखील या जनतेने आपल्याला संधी दिली. त्या संधीचं 4 वर्ष राहिलेली आहे. या 4 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जेवढं चांगलं काम करता येईल त्या पद्धतीने करण्याचा माझा प्रयत्न राहील, मानसिकता राहील. अनेक चांगल्या नव्या गोष्टी देखील करायचा संकल्प आहे. सगळ्याच गोष्टी सांगत बसलं तर नुसत्या त्या चर्चेचाच भाग होतो. पण तो आपल्याला चिपळूणच्या पुराच्या मध्ये खूप मोठं काम करण्याची संधी आहे. जसं आज एक नलावडा बंधारा बांधल्यानंतर थोडा का होईना रिलीफ आपल्याला मिळाला, माना न माना पण मिळाला. आज मुरादपूरचा पूल आपला पूर्णत्वात जात असताना कुठं ना कुठं चिपळूणच्या याला त्याचा उपयोग झाला. आज चिपळूण मधल्या अनेक ठिकाणी, मग बहादूर शेखचा मोहल्ला असेल, वांगडे मोहल्ला असेल, मापातले असेल किंवा त्याच्या पुढचं असेल किंवा मादी मुरादपूर आहे, इथं देखील चांगल्या पद्धतीने संरक्षण भिंतीची कामं अंतिम टप्प्यात आहे. गाळ काढण्याचं काम देखील आहे. कमी प्रमाणात इकडं तिकडं काही गोष्टी घडत असतील, मी असं म्हणणार नाही, पण हेही काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याच पद्धतीने कोयनेमधून ग्रॅव्हिटीची योजना चिपळूणची मंजूर झाली. ठीक आहे, आधी पण लोकांनी प्रयत्न केले असतील, कारण मी काय मिस केलं असं म्हणणारातला नाही. परंतु एकच सांगतो की आता सगळ्या योजना, पाणी योजनांना मंजुरी मिळायचं काम थांबलेलं आहे. सुदैवाने एकनाथ शिंदे साहेब असतील, दादा असतील आणि मुख्यमंत्री असतील, त्यावेळी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री आमचे फडणवीस साहेब असतील त्यावेळेचे, या सगळ्यांनी मिळून माझी चिपळूणची 152 कोटीची पाणी योजना ग्रॅव्हिटीची मंजूर केली. ती झाली म्हणून आज झाली. आज त्या व्हायला माझी देवरूपची आज रखडले. येत्या महिन्याभरात मिळेल परवानगी, पण आज ते काम त्यावेळी झालं. ठीक आहे ना, प्रयत्न सगळ्यांचे होते, पण आपल्या कारकिर्दीत ते एक काम ग्रॅव्हिटी झालं. तशी आपली एक संकल्पना आहे, एक संकल्पना आहे आपली. आज तुम्हाला कदाचित ऐकायला अतिशोक्ती वाटेल, पण कोयनाच्या टेल जे वॉटर आहे ते पंप आहे, ज्याला इलेक्ट्रिसिटी लागत नाही, सोलार लागत नाही, ग्रॅव्हिटेशनल त्याच्या फोर्सवर ते पाणी धामणन आणि तेरवच्या परिसरामध्ये आणायचे. आणि ते धामणन आणि तेरवच्या परिसरामध्ये आल्यानंतर तिथून ते कोणमाळ्याच्या मार्गे, सावर्ड्याच्या मार्गे खालची जी गावं आहेत, अगदी म्हणजे मुरतवडा, वीर, तोंडली, अगदी आपलोली पर्यंत, शेवट आपलोलीला कुठेतरी समुद्राला पाणी मिळत असेल खाली, तिथपर्यंतच्या गावांना पूर्ण ताकदीने हे पाणी ग्रॅव्हिटीच्या फोर्सने जर आपण देऊ शकलो आणि ती योजना कार्यान्वित होऊ शकली तर एक खूप मोठी क्रांतिकारक योजना आहे. आज ती पाईपलाईनच्या अजून मागं आहे. पाईपलाईन मध्ये जाऊन त्याच्या बाहेर पडायचं. लवकरच तुम्हाला मी प्रेझेंटेशन त्या कंपनीचं, तुमचं, पत्रकारांना इथल्या एक देणार आहे की कशा पद्धतीने सिस्टीम आहे. एक विचार आहे, त्याला वर्ल्ड बँकेचा फंड आहे, म्हणजे फंड देखील आपण शासन नाही देणार, फक्त आता जी मोजणी आणि या सगळ्या गोष्टीचा फंडची पूर्तता करायची ती मी गिरीश महाजन साहेबांशी माझी चर्चा झाली. लवकरात लवकर ते फंड अलर्ट करतील. दीपक कपूर साहेब आहेत, कपोले साहेब आहेत, यांनाही आम्ही सगळेजण भेटलोय. ती कंपनीचं प्रेझेंटेशन पुढच्या गणपतीच्या आधी किंवा गणपतीनंतर आपण ठेवू. पण कोणाच्या शंका असतील, काही सूचना असतील त्या विचार करून तो एक आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रकल्प पुढं केला जाईल. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पालकमंत्री महोदयांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आदरणीय अजितदादा आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून किमान 500 कोटी रुपयाचा निधी कसब्याला जर मिळाला
एक पर्यटनाला खूप मोठी चालना त्या माध्यमातून मिळणार आहे आणि मग छोटे छोटे पर्यटनाचं आहे आपलं वेगवेगळ्या गांधारेश्वर असेल किंवा इतर भागाच्या काही गोष्टी आहेत त्या करण्यासाठी देखील आपला प्रयत्न या माध्यमातून राहणार. सर, ते स्पष्ट वक्तात चांगलं काम करत आहे. प्रशांत यादवांनी जर समजा भाजपमध्ये जायचा निर्णय घेतला तो योग्य वाटतं का? पहिली गोष्ट जर तर आहे ना, ज्या दिवशी मी तुम्हाला सांगतो ना, प्रवेश ज्यावेळी उद्या कदाचित झाला तर त्याच्यानंतर बोलणं उचित आहे ना. आज मला त्याच्याबद्दल किंचितही माहिती नाही. जसं अजित यशवंतरावचं माझ्या नावानं जोडलं जातं तसं कुठून तरी तुम्ही लोक ते माझ्या नावात जोडतात. प्रशांत यादव हा माझा आजही मित्र आहे, चांगला मित्र आहे. तुम्हाला जे वाटत असेल तर आम्ही एकमेकांना भेटलो तर एकमेकाच्या चांगल्या गोष्टींची निश्चितपणे आम्ही चर्चा करत असतो. कारण निवडणूक लढली म्हणजे काय मैत्रत्वाचे संबंध कुठे बिघडले घाम पडलं होतं ना त्याने, जे काय केलं होतं साम दाम दंड केव्हाही ना. कुठचंही इलेक्शन कठीण असतं, सिच्युएशन त्या त्या वेळच्या परिस्थिती असते. याचं मूळ कारण तुम्ही डोक्यात घ्या. पहिलं की शिवसेना सोबत होती. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तुम्ही लोक कमी समजत असाल कदाचित, मला माहित नाही, पण शिवसेना आजही तळागाळात स्ट्रॉंग आहे. नाही आहे ते आहे, वस्तुस्थिती मान्यच केली पाहिजे. आजही देवरूख पासून सगळ्या वाड्यावर आहे ती शिवसेना त्यांच्यासोबत होती. मला असं वाटलं होतं की सामाजिक क्षेत्र होती, खूप मोठी ताकद त्यांच्या मागे होती. आणि थोडंसं मी पवार साहेबांना सोडल्यामुळे लोकांमध्ये थोडीशी चीड होती, नाही असं नाही, याची मला कल्पना होती. कारण शेवटी पवार साहेब ज्या पद्धतीने आमच्या कुटुंबाशी निगडीत होते, माझं त्यांचं रिलेशन होतं, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघाचा थोडाफार रोष निश्चितपणे होता. मला असं वाटलं होतं की मी कधी धर्म जात भेद न करता मी काम करत आलोय, सर्व समाजाची काम केलंय, तर सामाजिक काही समीकरण माझ्या विरुद्ध जाईल असं मला अंदाज नव्हता. म्हणजे मी थोडासा त्या संबंधी ओव्हर कॉन्फिडंट होतो. गाफील म्हणण्यापेक्षा ओव्हर कॉन्फिडंट होतो की माझ्या बाबतीत नाही घडेल असं मला एक विश्वास होता. घटना बदल वगैरे ह्याच्या गोष्टीमुळे तो एक माझ्यासमोरचा प्रश्न होता. आणि नागरी पतसंस्था ही खूप मोठं काम करणारी पतसंस्था आहे, ज्याच्यामध्ये माझ्या वडिलांनी फाउंडेशनमध्ये काम केलंय. मी स्वतः त्याचा फाउंडर संचालक होतो. त्यावेळी अगदी पहिले 3-3.5 लाख रुपये आम्ही कसे जमवलेत आणि कसं भागभांडवल उभं केलं याचा साक्षीदार मी, मोरेनी, जाधव आणि आम्ही होतो त्यावेळी. त्यामुळे तिचं खूप मोठं जाळं अर्थात ती पुढे चव्हाण साहेबांनीच मोठी केली. त्यामुळे उगाच कुठं ते काय त्या फाउंडर होतो म्हणजे त्याचा अर्थ तसाही लावण्यात काय अर्थ नाही. चव्हाण साहेबांची मेहनत, ती ताकद, तिची ताकद खूप मोठी त्यांच्या मागे हातात होती. तिचा वापर कसा केला, काय केला याच्यामध्ये मला खोलात जायचं नाही, कारण त्या पद्धतीत मी कधीच जाणार नाही आणि आज नाही आणि उद्याही नाही. पण ती ताकद खूप मोठी होती जी मागच्या वेळी माझ्या सोबत होती. म्हणजे माझ्या सोबत इन द सेन्स मला इनडायरेक्ट असे ना त्यांचा सपोर्ट होता या सगळ्या प्रक्रियेमध्ये. त्यामुळे ही सगळी गोळाबेरीज केली. परत रमेशभाई राष्ट्रवादीत आले नव्हते. रमेशभाईंची ताकद नाही असं म्हणणार मी नाही, त्यांची ताकद मूळ होती. म्हणजे मूळ राष्ट्रवादीचे 2 भाग झाले होते. पण ते सगळं करत असताना भाजपची ताकद खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी माझ्या मागे लागली. शिंदे गटाच्या, शिंदे सेनेने पण खूप चांगल्या पद्धतीने ताकद केली. इंडिव्हिज्युअल सगळ्या याच्यामुळे ही निवडणुकीला यश मिळू शकलं. पण ही निवडणूक सोपी नव्हती याचं मलाही आधीपासून कल्पना होती. कारण भूमिका ज्यावेळी बदलतो त्यावेळी लोकांच्या मनात थोडासा रोष असू शकतो आणि थोडासा ओव्हर कॉन्फिडन्स आम्ही होतो, आमचे कार्यकर्ते होते, याच्यामध्ये थोडासा मला जोखीम. तुम्ही आता बोला की थोडासा रोष होता, पण तुमचे मित्रपक्षातले लोक आज सुद्धा अल्पसंख्याकांबद्दल बोलतात. तुमच्याच पक्षातले संग्राम जगताप सातत्याने अल्पसंख्याकांच्या विरोधात बोलत असतात. साधा काय तुम्ही कुंटेसर बांधलेलं आहे की एकत्रितपणे बोलता येत नाही? कारण अल्पसंख्याक, आता तुम्ही मगाशी बोलला की काही लोक तुमच्यापासून दूर गेले, अल्पसंख्याकले बरेचसे लोक तुमच्या बरोबर सुद्धा आहेत, पण तुम्हाला असं दुःख वाटत नाही सर? नाही, एखादी व्यक्ती बोलते त्यावेळी ती जी चर्चा असते त्या आमच्या दारात सगळ्या गोष्टी झालेल्या असतात. त्याच्याबद्दलच्या दादांनी देखील काही सूचना द्यायच्या त्यात दिलेल्या आहेत आणि त्याच्या कुठच्याही बाबीचं समर्थन या माध्यमातून तर मी निश्चितपणे करणार. आणि ज्यावेळी आम्ही तर आजपर्यंत तुम्ही सगळेजण ओळखतो, कधी काही या गोष्टीचा विचार न करता चांगलं काम करत राहणं याच उद्देशाने आपण काम करत. किंबहुना मला यावेळी मला मदत कोणी केली नाही याचं मी माझ्या आयुष्यात कधी राग किंवा हे ठेवलंच नाही. कारण 14ला मी नौका होतो त्यावेळी ह्याच मदतीमुळे मी एवढ्या जवळ पोहोचलो होतो. 19ला पण ह्याच सगळ्या लोकांनी मला अति प्रचंड मदत केली. म्हणून
खूप कठीण वाटत असणारं 30,000पर्यंत मताधिक्य मिळू शकलं. त्यामुळे ज्या लोकांनी आपल्याला संधी दिली, नाव दिलं, त्यामुळे एखाद्या वेळी समज गैरसमज किंवा ह्या सगळ्यातून थोडासा रोष जरी आला असला तरी शेवटी राजकारणात जिंकणं महत्वाचं आहे. राज्याचे काँग्रेसचे अध्यक्ष देखील 250 मतानेच निवडून आले, नाना पटोले. त्यामुळे असं काय नाही त्याच्यात, निवडणूक जिंकून लोकांनी दिली मला, हे माझ्यासाठी खूप भाग्य. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक येतात, नगरपालिका निवडणूक येते. तुमच्या मनातला नगराध्यक्ष कोणत्या मिलिंद कापडीचं नाव तुम्ही समोर घेता? दुसरी गोष्ट, उमेश सपकाळ सुद्धा तयार आहे, तिकडे सुधीर शिंदे तयार आहे, काय सर? नाही, ही निवडणूक महायुती म्हणून आम्ही लढवणार आहोत. आमचे तिन्ही नेते, पालकमंत्री आणि भाजपचे नेते विनयजी असतील किंवा अन्य इथले जे जे प्रमुख आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, ते सगळे एकत्रित बसून त्याबाबतचा योग्य तो निर्णय जो देतील, जर महायुती झाली चांगली व्यवस्थित तर आम्ही त्याला बांधीलपणे असणार. मग कोणी का असेना महायुतीचा नगराध्यक्ष बसवणं आणि तो माझ्या नेतृत्वाखाली बसवणं, कोणी का असे, मिलिंद कापडी आमचा राष्ट्रवादीचा निश्चितपणे उमेदवार आहे, याच्याबद्दल दुमत आहे किंवा वेगळं काय लपवून ठेवण्याचं कारण नाही. आम्ही मिलिंद शेठच्या माध्यमातून शहरामध्ये काम करतो आणि महिलांची आमच्याजवळ चांगली नावं आहेतच. म्हणजे उद्या महिला पडली, अजून काही पडले तरी आमच्या समोर नाव आहे. पण ही सगळी संभाव्य जरी असले, ते अंतिम जो निर्णय देतील त्याला बांधील राहणं आणि त्यावेळी जीवाचं रान करणं आणि निवडणूक. आणि ही शहरातली निवडणूक वाटतं तेवढी सोपी नाही, कारण बऱ्याच गोष्टी आहेत, सगळ्याच काय मी जाहीरपणे इथे बोलत नाही, पण त्या सगळ्याला तोंड देऊन आम्ही माहिती म्हणून नक्की निवडून येऊ एवढा विश्वास. सर, शेवटचे 2 प्रश्न आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, त्यामुळे आता काका पुन्हा एकत्र येतील का, काय वाटतं? किती आपण म्हटलं ते शेवटी ठाकरे हे नाव शिवसेनेचं मोठंच नाव आणि राज ठाकरे आदरणीय नेते आहेत, उद्धवजी आदरणीय नेते आहेत, ते एकत्र येणं हे आपल्या सर्वांचं म्हणजे शेवटी मराठी माणसाच्या दृष्टीने चांगलंच आहे. कारण शेवटी 2 भाऊ एकत्र येणं हा चांगलं म्हणजे कधीही यावेत. आपण भावाभावात भांडत बसतो आणि मग त्रास होतो, त्यामुळे ते एकत्र येतीलच ना. त्यामुळे महायुती म्हणून देखील आम्ही भक्कम आहोत. आम्ही 3 पक्ष एकत्र, काका आणि पुतणे एकत्र येतील का, काय वाटतं? ते एकत्र येतील की नाही आजच्या घडीवर, आजचे 2-4 दिवसाच्या ज्या बातम्या वाटतात ते मला वाटत नाही आजच्या घडीला लगेच काय एकत्र येतील असं आजच्या घडीला ते मला वाटत नाही. पुढे राजकारणात शेवटी काय होईल, कधी काय होईल आपण काय सांगणार निसर्गभाई. कधी आम्ही असं पवार साहेबांना सोडू असंही वाटलं नव्हतं आयुष्यात. कधी दुःख होतं का? निश्चित माझ्यासारख्याला होतं. सर, एकंदरीत आता पाहिलं त्या ठिकाणी कोर्टाचा निर्णय जो आहे तो उद्या समजा धनुष्यबाण आणि जे नाव चिन्ह आहे हे जर पुन्हा ठाकरे गटाला मिळालं तर शिंदेगड भाजपमध्ये विलीन होईल का? तुमची भूमिका काय असेल? नाही, पहिली गोष्ट जर त्याला काही व्हॅल्यूच नाही ना. ज्यावेळी होईल त्यावेळी अजितदादा जो निर्णय घेतील ते दादांबरोबर एकदा भूमिका आपली स्पष्ट आहे, त्यामुळे दादा निर्णय घेतील कशा काय करायचंय, कशा पद्धतीने पुढे जायचं, त्या बाबतीत आमची भूमिका असणार आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्याला माहित आहे की अजितदादांच्या निर्णयाच्या पुढं कोण आमच्यापैकी नसतो आणि ह्या निवडणुका देखील पुढच्या महायुती म्हणूनच जिल्ह्याच्या लढवल्या जातील. मी निवडणूक लढवत असताना देखील कोर्ट कचेरी केस आता झाल्या होत्या. माझ्या विरोधी उमेदवारांनी त्यांच्या पक्षाच्या सांगण्यावरनं केस दाखल केली होती, पण त्यांनी त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवून, मलाही माहीत नव्हतं पण त्यांनी ती केस मागे घेण्याचा खूप चांगला माझ्यासाठी निर्णय घेतलेला. कारण शेवटी कोर्टात केस निकाला काय लागणे वगैरे काय चिंतेचा बाब नव्हता. ते काय कधी लागेल काय तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी, पण तो एक चांगली सुरुवात प्रक्रिया त्यांनी केली. त्यांनी ती केस मागे घेतली. मी काय भेटलो नाही त्याला, पण सांगेन थँक्स. कशा तेच होतं कोकणकटच्या माध्यमातून सांगितलं ना तर त्यांना नाही. अरे ते जे शेवटी आपलं एखादं काम होतं त्याला त्याचे आभार मानण्यात कमीपणा काय नसतोच ना. भविष्यात तुमच्या समोरचे उमेदवार असणार हरकत नाही ना. मी त्याही वेळी माझा मित्र होता, आजही आहे आणि उद्याही आहे. उद्या परवा उमेदवार राहील, त्याच्यानंतरही राहील. शेवटी ते संबंध हे असतातच ना. एवढा काय मी खालच्या लेवलला येऊन राजकारण करणार नाही. एवढ्या खालच्या लेवलला मी राजकारण कधीच करणार नाही. अत्यंत